नमस्कार, शांभवीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। शेवभाजी ही खानदेशमधील पारंपरिक भाजी आहे। जेव्हा झणझणीत व चमचमीत खाण्याची इच्छा होईल तेव्हा ही झटपट होणारी शेवभाजी उत्तम पर्याय आहे। त्यासाठी कढईत 1 मोठा चमचा तेल घालूया। हे तेल आपण गरम करून घेऊया। त्यात आपण पाव कप खोबऱ्याचे काप घालूया आणि हे आपण तांबूस रंगावर तळून घेऊया। खोबरे तांबूस झाले आहेत। आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया। तेलात 2 मध्यम आकाराचे उभे चिरलेले कांदे तांबूस रंगावर भाजून घेऊया। फ्रेंड्स, तुम्ही चॅनल सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा। बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळेल। कांदा तांबूस रंगावर झाला आहे। हा आपण मिक्सरच्या भांड्यात काढूया आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया। मिश्रण थंड झाले आहे। ह्यामध्ये लसणाच्या 8 ते 10 पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे आपण हे बारीक वाटून घेऊया। हे मिश्रण आपण वाटून घेतले आहे। हे थोडे जाडसर आहे। आपण त्यात थोडे पाणी घालूया आणि हे परत एकदा आपण वाटून घेऊया। शेवभाजीसाठी वाटण तयार आहे। कढईत 4 मोठे चमचे तेल घालूया। हे तेल आपण गरम करून घेऊया। शेवभाजीसाठी तेलाचा वापर थोडा जास्त करावा लागतो। ह्यात पाव छोटा चमचा हिंग घालूया आणि त्यामध्ये वाटण घालून हे वाटण आपण परतून घेऊया। तेल सुटेपर्यंत वाटण परतून घेऊया। वाटण व्यवस्थित परतले आहे। तुम्ही बघू शकता ह्याला तेल सुटले आहे। ह्यामध्ये खानदेशी शेवभाजी मसाला 1 मोठा चमचा घालूया। हा मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला किंवा काळा मसाला वापरू शकता। 1 छोटा चमचा काश्मीरी लाल तिखट, ह्याने भाजीला रंग छान येतो। 1 छोटा चमचा धने पावडर, पाव छोटा चमचा हळद आणि अर्धा छोटा चमचा लाल तिखट। तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता। हे आपण 2 मिनिटे परतून घेऊया। भाजीवर तरी येण्यासाठी आपण गरम पाणी केले आहे, ते आपण ह्या मसाल्यात घालूया। ह्याचा रस्सा आपण पातळच ठेवूया, कारण शेव रस्सा शोषून घेते। ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि आपण याला आता एक व्यवस्थित उकळी आणूया। खूप छान फ्लेवर येत आहे आणि तरी व रंगही खूप छान आला आहे। ह्यात आपण बारीक कट केलेली कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया। आपण हे गरम गरमच सर्व करूया। सर्विंग पॉटमध्ये तिखट शेव, त्यावर शेवभाजी रस्सा। शेवभाजी ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खातात। भाकरी नसेल तर चपाती किंवा भाताबरोबर खाऊ शकता। ज्यावेळेस शेवभाजी खायची असेल त्याच वेळेस रस्सा गरम करून शेव मिक्स करावी। पारंपरिक पद्धतीने झणझणीत खानदेशी शेवभाजी तयार आहे। कोथिंबीर, शेवभाजी बरोबर ज्वारीची भाकरी। तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। बघत रहा शांभवीज किचन। धन्यवाद।